मुलगी म्हणजे आईवडिलांना डोक्यावरचं ओझं वाटतं. देवाची इच्छा आणि देवाच्या मर्जीशिवाय एकही पान हलत नाही. गावी आल्यानंतर सगळ्यात वाईट अनुभव मला इथे आल्यानंतरच मिळाला. 19 महिने मी मेहनत केलेली आहे. व्हिडिओ टाकत गेली आणि तोपर्यंत कोणालाच माहीत नव्हतं की कुणाल आमचा मुलगा नाही. म्हणजे कुणालच्या बाबांचे कान भरले जात होते. थोडक्यात तुम्ही समजू शकता मी काय म्हणते. म्हणजे व्हिडिओ मी बंद करावे यूट्यूबचं चॅनल त्यासाठी पण आणि त्यात मी सक्सेस झाली की पहिलं पेमेंट माझं आलं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. कम्युनिटीमध्ये पोस्ट केली होती आणि त्याप्रमाणे आज मी शूटिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर शूटिंग करायला सुरुवात केलेली आहे आणि पाऊस की नाही भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये थोडंसं डिस्टर्ब होतं आहे. माझा यूट्यूब प्रवास आज मी तुमचे शेअर करणार आहे. तर सर्वात आधी मी माझी ओळख तुम्हाला करून देते. म्हणजे माझं शिक्षण कुठे झालं, माझा जन्म कुठे झाला. माझा जन्म मुंबईमध्ये कांदिवली येथे. शिक्षण झालं आहे 9वीपर्यंत. शिकण्याची खूप हौस होती, म्हणजे खूप इच्छाही होती काहीतरी बनायचं, पण घरचं वातावरण तसं नव्हतं. म्हणजे अशा घरात मी जन्माला आलेले आहे की जिथे मुलगी म्हणजे आईवडिलांना डोक्यावरचं ओझं वाटतं. म्हणजे एक प्रकारे मी असं म्हणेन की मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आणि त्याच्यानेच आपला वंश चालतो आणि मुलगी म्हणजे नको, अशा घरात मी जन्माला आलेली आहे. आणि त्यामुळेच ना, म्हणजे अशा घरच्या वातावरणामुळेच बालपण खूप कष्टाचं गेलं आहे. म्हणजे लहानपणापासून कष्टाची खूप सवय आहे मला. आता तरी हे दिवस तरी चांगले आहेत, लहानपणी खूप वाईट दिवस काढलेले आहेत. चला हा विषय आपण बाजूला ठेवूया. कालांतराने लग्न झालं, कुणालचे बाबा आयुष्यात आले आणि झालं आमचं सगळं व्यवस्थित चाललं होतं. आता राहिला प्रश्न की यूट्यूबवरती मी कसे आले. तर त्याच्या आधी की नाही थोडंसं तुम्हाला मी सांगते की त्याच्या आधी मी काय करायचे. तर कुणालच्या बाबांचा स्कूल व्हॅन सर्व्हिसचा व्यवसाय होता आणि खूप मस्त चाललं होतं, सर्व व्यवस्थित चाललं होतं, छान अशी इन्कम होती. दुसरा व्यवसाय होता टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा. तो म्हणजे नवीनच होता पण बऱ्यापैकी चाललं होतं सर्व. आणि त्यांचा तो शाळेचा व्यवसाय होता ना, त्यात मी त्यांना मदत करायची, म्हणजे त्यांच्या जोडीला जायची. आणि तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊन झालं, लॉकडाऊनमध्ये शाळा बंद झाल्या, त्याच्यामुळे हा जो स्कूल व्हॅन सर्व्हिसचा व्यवसाय ना तो पण आमचा बंद झाला. आणि मग टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं ते चालू होतं. तर कुणालच्या बाबा ते जायचे, ते चांगलं होतं चाललेलं. आणि मग घरात बसून काय करायचं आणि कुठेतरी अशी मनामध्ये इच्छा पण होती की कुणालचे बाबा जी धडपड करतायत सगळं व्यवस्थित घर खर्च चालवण्यासाठी, तर थोडीफार त्यांना पण मदत होईल असं काहीतरी करावं असं विचार ना माझ्या मनामध्ये चालू होता. फोन त्यावेळेस माझ्याकडे नव्हता, ते कीपॅडवाले बघा फोन असतात, तो होता माझ्याकडे. तर कुणालच्या बाबांकडे फोन होता ना, त्यात मी असं यूट्यूब एकदा सहजच मी असं बघत होती. म्हणजे मला फोनमधलं काहीच कळायचं नाही आणि यूट्यूब ओपन केलं आणि त्यात ते ब्लॉग्स वगैरे बघा येतात ते. तर एक कोणतं तरी चॅनल होतं आणि ती घरगुतीच बाई होती, ती ब्लॉग जसं मी दाखवत होते डेली रुटीनचा काहीतरी व्हिडिओ होता, तो मी पाहिला आणि म्हटलं हे असे व्हिडिओ करून, म्हणजे पहिल्यांदाच पाहिलेला. आणि मग मला पण अशी इच्छा झाली की हे मी करू शकते का, म्हणजे मला हे जमेल का. म्हणजे मनामध्ये ते विचार माझ्यानं चालू झाले आणि बरेच दिवस झाले हे माझ्या मनामध्ये चाललं होतं. पण माझ्याकडे फोन नव्हता त्यावेळेस. तर कुणालच्या बाबांचा फोन होता, त्यांच्याशी बोलणं झालं कुणालच्या बाबांशी की हे मी असं करू का. तर त्यांची फुल परमिशन, त्यांनी कधीच मला कोणतंच काम करायला अडवलं नाही. त्यांनी फक्त इतकंच सांगितलं, तुला आनंद मिळतो आहे ना, तुझा वेळ मजेत जातो ना, बिंदास कर. आणि मग विचार केला की मी काय चांगलं करू शकते. तर रेसिपी वगैरे म्हटलं मला बऱ्यापैकी जमायच्या आणि मी करायचे, जेवणाचं वगैरे काम पण मिळालं ना तर मी जायची. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण रेसिपी चॅनल चालू करूया. आणि मग त्या पद्धतीने मी एक रेसिपी शूट केली. कोणताच अनुभव नाही, काहीच नाही. एडिटिंग पण मला येत नव्हती. जसं जमेल त्या पद्धतीने मी शूटिंग केलं. माझ्याकडे कोणतंच साधन नव्हतं शूटिंगच्या वेळी. फोन कुणालच्या बाबांचा होता. आता जे फोन अडकवण्यासाठी बघा ते ट्रायपॉड वगैरे असं, ते पण माझ्याकडे नव्हतं. ते मी कसं केलं ते पण तुम्हाला सांगते. लाटणी घेतली, त्या लाटणीला फोन माझा रबरच्या सहाय्याने
बांधला व्यवस्थित आणि तांदळाचा डबा घेतला, त्यात तो फोन आहे ना तो अडकवला व्यवस्थित आणि मग तो मी शूटिंग केलेला माझा व्हिडिओ आहे, पहिला व्हिडिओ. असे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये प्रयोग करून शूटिंग केलेलं आहे. कारण मला जमेल की नाही याची मला म्हणजे बोलतात ना शंका होती. आणि नंतर तो व्हिडिओ शूट करून ठेवला आणि टाकू का नको असं सगळं चाललं होतं. आणि 28 जुलै कुणालचा वाढदिवस, या दिवशी तो व्हिडिओ मी पोस्ट केला चॅनल ओपन करून. म्हटलं बघूया जमते का. आणि नंतरला मग हळूहळू कॉन्फिडन्सने माझा वाढत गेला आणि मी करत गेले रेसिपी. रिस्पॉन्स ठीक होता, ओके होता. आता नवीन चॅनल म्हटल्यावरती, रेसिपी चॅनल म्हटल्यावरती बघा इतका काही रिस्पॉन्स नसतो. चाललं होतं, जितकं शेअर करता येईल, लोकांना सांगता येईल तसं सांगितलं होतं. आणि जसं जसं सगळ्यांना माहिती पडलं तसे काही जणांनी सपोर्ट केला, काही जणांनी नावं ठेवायला पण सुरुवात केली होती. आणि या गोष्टी घडतात, त्याच्यामुळे दुर्लक्ष केलं आणि मी फक्त माझ्या कामाकडे फोकस केला. यात मला फक्त सहकार्य केलं कुणालच्या बाबांनी. एक किस्सा तुम्हाला मी सांगते. जेव्हा मी हे चॅनल चालू केलं ना, तर भेटत त्याला नवीन भाज्या वगैरे बघा असतात, रानभाज्या, ज्या तुमच्याशी मी आता शेअर करते. आपण म्हटलं करूया. तर कुणालच्या बाबा की नाही एक दिवस भाडं घेऊन माणगाव साईडला गेले होते आणि त्यांना फक्त मी फोन करून सांगितलं की येते वेळी जर तुम्हाला काही रानभाज्या भेटल्या ना तर घेऊन या. त्यांनी किती आणाव्यात, जवळजवळ 15 ते 20 भाज्या ते घेऊन आले, ते पण भरपूर अशा क्वांटिटीमध्ये. आणि बापरे म्हटलं आता करू काय. जवळजवळ फ्रीजमध्ये फुल पॅक झाला होता. अशा पद्धतीने त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे. 5-6 महिने निघून गेले, माझं काम चालू होतं आणि जसे मला जमेल त्या पद्धतीने मी व्हिडिओ करत होती. आणि म्हणजे चॅनल माझं मोनेटाईज होईल ह्याची आशा पण मी सोडली होती. कारण नाही, बऱ्यापैकी नव्हतं चाललेलं चॅनल. त्याच्यामुळे म्हणजे चालेल, जसं जमेल तसं म्हटलं आपण करूया. जर का नाही वर्षभरात जर का नाही आपलं सक्सेस झालं तर म्हटलं बंद करूया, पण प्रयत्न करत राहायचे या आशेने मी सर्व करत होती. आणि सगळं चाललं असताना तो काळ आला की जेव्हा मुंबईमध्ये जे आमचं राहतं घर होतं ना ते तुटलं. म्हणजे SRM ते घर गेलं. आता हे पण वेगळंच एक स्टोरी आहे, ती सांगेन काहीतरी शेअर करीन. आणि नंतर मग शिफ्टिंग झालं. जवळजवळ महिना ते 1.5 महिना मी व्हिडिओ टाकायचं बंद केलं. पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले होते मी, कारण भरपूर टेन्शन होतं डोक्याला आणि त्या अशा टेन्शनमध्ये व्हिडिओ करणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे 1.5 महिना चॅनलमध्ये बंद होतं. आणि नंतरला घर आमचं तुटलं, त्यानंतर मग आम्ही शिफ्ट झालो इथे चारकोपमध्ये. आणि नंतर पुन्हा मनामध्ये आलं की आपण आपलं चॅनल चालू करावं, कुठेतरी कुणालच्या बाबांना थोडीफार मदत होईल या उद्देशाने पुन्हा मी व्हिडिओ टाकायची सुरुवात केली. आणि जितकं शक्य होईल तितकं सगळ्यांना सांगत गेले. आणि नंतरला म्हणजे मे महिन्यामध्ये आम्ही शिफ्ट झालो आणि चॅनल चालू करून मला वाटतं काहीतरी 10 का 11 महिने झाले असतील. आणि वर्षभराच्या आत चॅनलला मोनेटाईज व्हायचं असतं, असं काहीतरी रूल आहे यूट्यूबचा. आणि अचानक जूनमध्ये ही गोष्ट घडलेली आहे. बोलतात ना, देवाची इच्छा आणि देवाच्या मर्जीशिवाय एकही पान हलत नाही, अशा सर्व गोष्टी घडत गेल्या. आणि अचानक माझा जो पहिला व्हिडिओ मी टाकला होता चॅनल चालू करताना, तो व्हिडिओ त्याचे व्ह्यूज अचानक वाढत गेले. आणि व्ह्यूज वाढता सबस्क्रायबरही वाढत गेले. आणि माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले जूनमध्ये. वॉच टाईम माझा कंप्लीट झाला आता एका व्हिडिओमुळे. आणि म्हणजे मलाच विश्वास नाही माझ्यावरती, अशा गोष्टी सर्व घडत गेल्या. आणि नंतरला चॅनल माझं मोनेटाईज झालं. आणि मोनेटाईज झाल्यानंतर पण शिक्षण कमी, त्याच्यामुळे कसं ते सर्व करायचं, म्हणजे ते फॉर्म वगैरे बघा भरावे लागतात, ते आता कसं करायचं. तर वेगवेगळे व्हिडिओ जे असतात त्या टेक्निकल बघा चॅनल आहेत यूट्यूबला, ते बघून मी ते करत गेली. प्रत्येक फॉर्म वगैरे सर्व भरला. आणि जोडीला म्हणजे रात्री 1-1 वाजेपर्यंत मी जागी असायची आणि जोडीला कुणालच्या माझ्यासोबत असायचे, तू असं कर ते. त्यांना पण काही फारसं कळायचं नाही, पण ते माझ्यासोबत जागे असायचे की नाही तू असं कर तसं कर, हे झालं का ते. म्हणजे इतका त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे. ते स्वतः पण खूप टेन्शनमध्ये असायचे त्यावेळी, जेव्हा आम्ही दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट झालो त्यावेळेस, कारण खूप खर्च ताण वाढला होता. नंतर झालं माझं चॅनल मोनेटाईज झालं. आणि मग
थोडंसं मी व्लॉगिंग चॅनल मग चालू केलं. म्हणजे रेसिपी चॅनल म्हटलं काही सक्सेस होणार नाही, मग थोडंसं व्लॉग मी ॲड करत गेली आणि अशातच अशा काही गोष्टी घडत गेल्या. त्याच्यामुळे मग गावी आम्हाला अचानक शिफ्ट व्हावं लागलं. कारण तुम्ही आता समजू शकता. तर म्हटलं काय करा, आणि मग आम्ही गावी शिफ्ट झालो. ती पण एक वेगळी स्टोरी आहे, ती पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि बऱ्याच अशा कमेंट्स आलेल्या की ताई तुम्ही सांगा की तुमचं गावचं तुम्ही प्रवास कशा पद्धतीने तुम्ही सगळं हे केलं, ते पण मी शेअर करीनच. गावी शिफ्ट झालो. गावी आल्यानंतर म्हणजे तेव्हा पण मी शिफ्ट झालं तो पण व्हिडिओ बघा टाकलेला आहे. तुम्ही त्या मागे मागे गेलात ना तर तुम्हाला बरेचसे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि नंतर ते शिफ्टिंगच्या वेळी मी एक 4-5 दिवस काही शूटिंग केलं नाही, कारण बराच ताण होता. कारण अचानकच गावी आम्हाला शिफ्ट व्हावं लागलं, परिस्थिती खूप खराब झाली होती त्यामुळे. आणि नंतरला मग पुन्हा मी माझं व्यवस्थित जरा सेटल झाल्यानंतर पुन्हा मग इथे व्हिडिओ चालू केले. आणि गावी आल्यानंतर सगळ्यात वाईट अनुभव मला इथे आल्यानंतरच मिळाला की एक बाई व्हिडिओ करून अशी टाकते, त्याच्यामुळे होतात ना काय करते ही, म्हणजे लोक मला अशी नावं ठेवायची. आता काय तुम्ही समजू शकता काय ते. तरी पण मी माझं काम आहे ना चालू ठेवलं होतं. काम माझं मी अजिबात बंद केलं नाही. म्हणजे इच्छा माझी एवढीच होती की मी इथपर्यंत आलेली आहे ना, तर मला ह्यात काहीतरी करून दाखवायचं आहे. कारण जे माझं चॅनल मॉनिटाईज झालं त्याच्यानंतर मला अजून बोलतात ना एक बळ मिळालं की नाही इथं काहीतरी मी करू शकते या यूट्यूबमध्ये. आणि मग मी करत गेली आणि तिथपर्यंत माझं इन्कम काहीच नव्हता. आता इतका मी प्रवास बोलतो ना, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर पण इन्कम लगेच काही होत नाही. जोपर्यंत $100 कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच मिळत नाही. आणि जवळजवळ मला वाटतं काहीतरी 19 महिने मी मेहनत केलेली आहे. व्हिडिओ टाकत गेली. फक्त 1.5 महिना मी व्हिडिओ टाकला नव्हता, तोपर्यंत मी व्हिडिओ टाकत गेली होती. आणि कुठेतरी आशा होती की नाही होणार. देवाने मला इथपर्यंत आणलेलं आहे ना, तर माझं काहीतरी होणार. आणि नंतरला अशा काही घटना घडल्या गावी आल्यानंतर. फेब्रुवारी महिन्यामध्ये तो एक माझा व्हिडिओ चालला, म्हणजे बऱ्यापैकी चालला. तो व्हिडिओ मी टाकला होता. म्हणजे कुणालच्या बाबतीमध्ये घटना घडली होती आणि कुठेतरी भरपूर मला त्रास झाला होता. मलाच नाही, कुणालच्या बाबांना पण. म्हणजे खूप आम्ही एकदम डिप्रेशनमध्ये गेलो होतो, इतकं सगळं झालं होतं. आणि कुठेतरी बोलायचं, कारण मनामध्ये खूप साचलेल्या होत्या गोष्टी. म्हणून मग तो व्हिडिओ मी ना शेअर केला. आणि तोपर्यंत कोणालाच माहीत नव्हतं की कुणाल आमचा मुलगा नाही म्हणून. आणि मी कधी सांगणार पण नव्हती. पण अशा थराला त्या गोष्टी गेल्या होत्या ना, त्याच्यामुळे मला बोलावं लागलं की कुणाल म्हणजे आमचा मुलगा नाही. आणि मी तसं शेअर केलं आणि तो व्हिडिओ चालला बऱ्यापैकी. आणि तसं मग माझे व्ह्यूज वाढत गेले. परत माझं म्हणजे चॅनल बऱ्यापैकी चालायला लागलं. ती पण एक स्टोरी आहे, सांगेन काहीतरी शेअर करीन तुमच्याशी. आणि नंतरला म्हणजे ही गोष्ट झाली फेब्रुवारीमध्ये. आणि हा जो व्हिडिओ झाला त्यानंतर अशा काही घटना घडल्या की जिथे कुणालच्या बाबांना म्हणजे तुझी बायको व्हिडिओ करते, तिला बंद करायला सांग, असं सांगण्यात आलं होतं. म्हणजे मी माझ्यासमोर ह्या गोष्टी घडत होत्या. मी शांतपणे बसले होते. म्हणजे हा जो व्हिडिओ टाकला ना त्याच्यानंतर बसून मी फक्त रडत होते. कुणालच्या बाबांना म्हणजे जे कोण आहेत ना माणसं, नातेवाईक असं, दुसरं कोणी नाही, नातेवाईकच, त्यांना सांगत होते हे ते. मी शांत होते, सर्व ऐकत होती. म्हणजे काय बोलणार, कारण परिस्थिती अशी नव्हती बोलण्यासारखी, म्हणून मी शांत होती. आणि मग जेव्हा ह्या गोष्टी घडल्या, फक्त मी कुणालच्या बाबाने माझं जेव्हा बोलणं झालं, फक्त मी त्यांना इतकंच म्हणाली की तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि मग आपण बोलूया या विषयावरती. आणि नंतरला मग कुणालच्या बाबांनी तो व्हिडिओ पाहिला. तुम्हाला जर का तो व्हिडिओ बघायचा असेल ना, तर मी तो लिंक आणि देते ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघा तो व्हिडिओ. आणि मग तो विषय तिथेच संपला. आणि मग म्हणजे कुणालच्या बाबांचे कान भरले जात होते. थोडक्यात तुम्ही समजू शकता मी काय म्हणते. म्हणजे व्हिडिओ मी बंद करावे यूट्यूबचं चॅनल त्यासाठी, पण नाही, मी त्यांना ठामपणे सांगितलं मी माझं म्हणजे कुणालच्या बाबा मला अजिबात म्हणाले नाही की चॅनल बंद कर वगैरे, असं काही नाही. पण कुठेतरी त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न चालू होता. पण मी माझं चॅनल बंद केलं नाही, माझं काम मी चालू ठेवलं. आणि त्याच्यानंतर तो व्हिडिओ थोडासा व्हायरल झाला. आणि नंतरला फेब्रुवारीमध्ये झालं सगळं, फेब्रुवारी, मार्च. आणि एप्रिलमध्ये मला पहिला ईमेल आला यूट्यूबकडनं, म्हणजे गुगलकडनं, की तुमचे $100 कंप्लीट झालेले आहेत.
आणि तुम्हाला आता पेमेंट मिळणार आहे, हा तो क्षण होता. आणि खूप गरज होती त्यावेळेस, खूप अडचणीमध्ये होतो आम्ही. कुणालचे बाबा खूप धडपड करत होते आणि त्यावेळेस ते कसे मुंबईला येऊन जाऊन असायचे आणि कुठेतरी 4 पैसे बोलतात आता येणार आणि थोडाफार हातभार लागणार माझ्या संसाराला, हा आनंद होता. आणि त्यात मी सक्सेस झाली की पहिलं पेमेंट माझं आलं. आणि ती गोष्ट पण मी तुमच्याशी शेअर केली होती. जेव्हा माझं पेमेंट आलं ना, ते पण मी तुमच्याशी सांगितलेलं आहे. आणि नंतरला असं कुठंतरी वाटलं की नाही, आपण आता या यूट्यूबच्या माध्यमातून पुढे जायचं आणि आपलं करिअर ह्यातच करायचं. आणि मग कुणालच्या बाबांनी पण जसं त्यांनी पहिला सपोर्ट केला ना, तसंच आत्ता आजही माझ्या बाजून ते ठामपणे उभे आहेत आणि मला प्रत्येक गोष्टीमध्ये ते मदत करत आहेत. 1 मिनिट मी जरा थांबते. आणि आता बघा कुणालचे बाबा थोडंफार बोलतील तुमच्याशी. काय बोलू, कशाबद्दल बोला. आपला मी त्यांना माहीत नाही मी आता काय शूटिंग करते, काही नाही त्याला फक्त सकाळी मी म्हणाले होते की थोडंसं माझं यूट्यूबचं ना व्हिडिओ शेअर करायचे. आता मी जे काम करते ना त्यांना काहीच माहीत नसतं, मी काय शूटिंग करते, मी काय टाकते, त्यांना काही नसतं माहिती. फक्त जरा इतकंच माहिती आहे, माझी बायको आता काम करते ना, तिला फक्त मदत करायची आणि सपोर्ट करायचा. आता बोला बघू दे. काय सपोर्ट करायचं म्हणजे बायको म्हणलं तर कोणाला सपोर्ट करायचं नाही. त्या टायमाला आपली परिस्थिती खराब होती तेव्हा तू या क्षेत्रामध्ये म्हणजे यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये तू मला सांगितलं की मी हे करते. त्या सांगितलं ते मी सांगितलं सर, ते सांगितलं कर, तुला जमत असेल तर कर. ते कसं कसं तू मॅनेज करून तू केलंस. आता कसं ते सगळं तुझा प्रवास आहे, ते तू केलेला आहेस, तू तुझी मेहनत आहे. मला जेवढं शक्य होईल तेवढी मी तुला मदत केली, बाकी काय. आणि अजून पण करतात. आता पण मी तुम्हाला सांगते, आता मी जेव्हा शूटिंग वगैरे चालू असतं माझं घरातलं काम आणि यूट्यूबचं काम, एडिटिंग, म्हणजे एकट्या बाईंनी करणं शक्य नाही. त्याच्यामुळे कुणालचे बाबा आहेत, कुणाल आहे, कुणाल पण खूप मदत करतो, खूप मला मदत करतात, म्हणून हे सगळं शक्य नाही. तर असं शूटिंग करणं आणि सर्व घर मॅनेज करणं खूप कठीण काम आहे, ते खूप कठीण आहे. आपण एका साध्या छोट्या फोननी करतो सर्व. काही कॅमेरे म्हणजे मोबाईलमध्ये त्याचं सेटिंग येतात, सगळं काही महागडे मोबाईल येतात, सगळ्या गोष्टी येतात. आपला साधा सिंपल फोन आहे, आपण त्या गोष्टी छोट्याशा गोष्टींनीच करतोय आपण. जसं जुने पहिल्यापासून करतो तसं छोट्याशा ह्याच्यातच करतो. त्यामुळे आपल्याला टाइम पण तेवढा जातो. सगळ्या गोष्टी आहेत ना. हां, ते पण आहे. आणि अजून एक व्यक्ती आहे ज्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे इथे गावी आल्यानंतर. त्यांचं मी खास नाव घेऊ इच्छिते, म्हणजे खूप अशी मनापासून माझी इच्छा आहे आणि मी त्यांना ना खूप मानते. म्हणजे बोलतात ना, माझ्यासाठी त्या आईच्या जागी आहेत. आणि त्यांचं नाव आहे वैशाली चेंडेकर. आणि मला वाटतं मागे मी 1-2 वेळा शेअर केलेलं आहे. म्हणजे खूप त्यांनी मला सपोर्ट केला आहे, आधार दिलेला आहे. म्हणजे तो जो माझा वाईट काळ होता ना गावी आल्यानंतर, म्हणजे खूप खूप वाईट परिस्थिती होती. यूट्यूबच्या माध्यमातूनच त्या म्हणजे ओळख झाली आमची, परिवारातूनच ओळख झाली. हां, सबस्क्रायबर आहेत ते आपले. पण नंतर जे आमचं कनेक्शन झालेलं आहे आता, तो बोलतात ना आमचं परिवार, आमच्या परिवाराचा भाग आहे ते. इतकं मी त्यांना मानते, म्हणून माझ्या आईच्या जागी आहेत त्या. म्हणजे जन्म देणाऱ्या आईनी पण इतकं केलं नसतं, इतकं त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे. नाही, छान, चांगले माणसं, चांगली लोक, चांगलं कुटुंब आहे, खूप खूप आम्हाला सपोर्ट केला. आणि चांगली लोक अशी आम्हा दोघांना पण खूप आधार दिलेला आहे त्यांनी. चांगली लोक अशी ते आधार देतात, ते कोणाला माहिती पण पडत नाही. न सांगता मदत केलेली आहे, न सांगता मदत. त्या लोकांचं असं ते तसेच लोक असतात, त्यांनाच म्हणतात ना, तीच मदत केली जाते, खरी मदत. आणि अजून आता माझे व्ह्युअर्स यांचे पण मी सर्वांचे अगदी मनापासून आभार मानेन. की मला ना स्पष्ट बोलायला खूप आवडतं, म्हणून मी स्पष्ट बोलते. मी जे काय खरं आहे ना ते मी तुमच्याशी बोलते. सासर आणि माहेर कोणाचा सपोर्ट नसताना फक्त तुमच्या सपोर्टमुळे आम्ही आज इथपर्यंत आहोत. आणि तुमचा आशीर्वाद आहे, तुमचं प्रेम आहे, म्हणून हे सर्व चॅनल जे आहे ना आपलं ते सक्सेसपणे चालू झालेलं आहे. आणि ह्याच्या पुढे पण होईलच. तुमच्या सर्वांचे बरेच आशीर्वाद, प्रेम आणि चांगल्या चांगल्या शुभेच्छा असतात, नेहमीच असतात व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणजे आम्ही तुम्हाला बघत नाही, पण तुम्ही आम्हाला बघता. आणि बरेच असे फोन कॉल्स वगैरे पण येतात. कधी कधी मला वेळ नसतो घ्यायला, पण मी समोरून त्यांना मग जसा वेळ मिळेल तसे मी त्यांना म्हणजे कॉल करून त्यांच्याशी बोलते. आणि मला आवडतं बोलायला. कधी कधी मी बिझी असेल तर कुणालचे बाबा त्यांच्याशी बोलतात. त्याच्यामुळे बोलतात ना, यूट्यूब फॅमिली ही माझी खरी फॅमिली आहे. आणि मी हे बोलायला घाबरणार नाही, जे खरं आहे ते आहे. ते कुणाच्या बाबांना पण ते माहीत आहे. ते आता कसं कॅमेरा चालू म्हणून जरा थोडेसे म्हणजे तुम्हाला माहिती आहे सर्वांना, ते जास्त सर्वांना फारसं जमत नाही.
बोलायला ऑन कॅमेरा, पण ऑफ कॅमेरा असे छानपैकी बोलतात ते. तर असा हा आमचा यूट्यूब प्रवास, आणि ह्याच्या पुढे पण जो काही आपला प्रवास असेल यूट्यूबचा ते तुम्ही सर्व पाहणारच आहात. आता इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत आणि ह्याच्या पुढे पण तुम्ही आम्हाला पुढे न्याल अशी मी आशा व्यक्त करते. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर मला जरूर लाईक करा, शेअर करा. जर का नवीन असाल तर मी तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अजून एक विषय घेऊन नक्कीच मी बोलीन तुमच्याशी, आणि तो विषय असणार आहे आमचं लग्न. तो एक वेगळा व्हिडिओ बनीन. आणि नंतर आहे आमचा म्हणजे गावी आम्ही आलो ना, ते कसं तुम्ही मॅनेज करत ते एक सेपरेट व्हिडिओ मी ना जसा वेळ मिळेल ना तसा मी शेअर करेन तुमच्याशी. तर चला, खूप खूप आभारी आहे मी तुम्हा सर्वांची. बाय बाय सर्वांना.